Hello, my friends. Once again, welcome to my channel. टिंबटिंब गुण म्हणजे असा गुण की व्यक्ती त्यामुळे सतत ओळखली जाते. प्रधान. टिंबटिंब व्यक्तीचा मानवी स्वभावाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आशावादी असतो. सहमतीदर्शक. टिंबटिंबमध्ये संपादन प्रेरणा अधिक असते. सतसत विवेकबुद्धी. मानसिक विकृतीच्या बहुअक्षीय वर्गीकरण प्रणालीत टिंबटिंब अक्षाचा समावेश होतो. 5. टिंबटिंब यांनी साधनात्मक अभिसंधान पद्धतीवर प्रयोग केले. शेरीफ. DSM टिंबटिंबमध्ये अमेरिकन मानसिक रोग चिकित्सा संघटनेने सर्वप्रथम प्रकाशित केली. 1952. टिंबटिंब भावना अनुभवण्याची वृत्ती म्हणजे चेतापदशिता होय. नकारात्मक. टिंबटिंब हा व्यक्तिमत्वाचा अभ्यास करणारा सर्वात लोकप्रिय प्रकार आहे. मनोगतिक दृष्टिकोन. व्यक्तीच्या वर्तनाचे बरेचसे वर्तन टिंबटिंबद्वारे नियंत्रित केले जाते. अबोधावस्था. टिंबटिंब ही चिकित्सा मानसशास्त्राची क्लिनिकल सायकोलॉजी शाखा असून तिचा संबंध मानसिक विकृतीचे स्वरूप आणि विकासाशी आहे. अपसामान्याचे मानसशास्त्र. सामान्य प्रतिगामित्व कॉन्झर्वेटिव्हिझम नेहमी टिंबटिंब यांच्यामध्ये आढळून येते. उतारवय. सामान्य कौशल्याचे स्वरूप टिंबटिंब आहे. सामान्य जेनरिक. संप्रेषणाचा चौथा घटक म्हणजे टिंबटिंब होय. मार्ग. संप्रेषणाचा पाचवा घटक म्हणजे टिंबटिंब होय. गोंगाट. संप्रेषणाचा सहावा घटक म्हणजे टिंबटिंब होय. विसंकेतीकरण. संप्रेषणाचा पहिला घटक म्हणजे माहिती पाठवणाऱ्याची टिंबटिंब हा आहे. कल्पना. संप्रेषणाचा दुसरा घटक म्हणजे टिंबटिंब होय. संदेश. संप्रेषणाचा तिसरा घटक म्हणजे टिंबटिंब होय. संकेतीकरण. बोधावस्थेला व्यक्तीचे टिंबटिंब म्हटले जाते. सुरक्षित आश्रयस्थान. डॉक्टर सिगमंड फ्राईड यांच्या मते जीवनात ऊर्जा पुरवणारा घटक म्हणजे लिबिडो. प्रौढांसाठी बुद्धिमापन चाचणी सर्वप्रथम या मानसशास्त्राने तयार केली. वेशलर. बिनी ह्या मानसशास्त्रज्ञाने त्याच्या सहकारी सायमनच्या मदतीने टिंबटिंब या गटासाठी पहिली बुद्धिमापन चाचणी तयार केली. 3 ते 13 वर्ष. टिंबटिंबमध्ये बिने हा मानसशास्त्रज्ञाने त्याचा सहकारी सायमनच्या मदतीने 3 ते 13 वयोगटासाठी पहिली बुद्धिमापन चाचणी तयार केली. 1905. भावनिक बुद्धिमत्तेचा पहिला घटक टिंबटिंब हा आहे. स्वजाणीव. बिनेच्या चाचण्यांचा टिंबटिंब प्रश्नावर खूप भर होता. भाषिक. मानसिक वयाची संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? बिने. ताण हा शब्द लॅटिन भाषेतील टिंबटिंब या शब्दापासून तयार झाला. स्ट्रेंजी. आर्मी बीटा चाचणी ही टिंबटिंब बुद्धिमापन चाचणी आहे. समूह कृती. शारीरिक ताण टिंबटिंबमुळे निर्माण होतात. गरजा. संप्रेषणाचा सातवा घटक म्हणजे टिंबटिंब होय. प्रतिभरण.